आवळ्यात कावळे, चिंचेत ढोर आणि ऊसात पोर. म्हणजे ऊस खाल्ला तर पोरं होतील. आवळे खाल्ले तर कावळे होतात आणि चिंच खाल्ली तर ढोरं होतात. ढोरं म्हणजे जनावरं, बैल. आम्ही तर 2 माणसं आहेत, मग आम्ही हे 3 ग्लास का बनवले ज्यूस? आणि मला एक तुम्हाला प्रश्न पण विचारायचा आहे रेसिपीच्या एंडला. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी आवळ्याचा ज्यूस बनवते. हे आवळे आणले त्याच्यासाठी. मी 1 ग्लासाचा तुम्हाला पहिला हिसाब दाखवते. मी बनवणार आहे 3 ग्लास. मी 3 ग्लासाचा हिसाब घेतले आहे. आणि तुम्हाला 1 ग्लास बनवायचं असेल ना तर हे बघा, 3 आवळे घ्यायचे, 2 काली मिरी घ्यायची, 3 कढीपत्ते घ्यायचे. आणि 1 ग्लासामध्ये 1 चिमटी असं 1 चिमटी जिरा घ्यायचा, 1 चिमटी असं 1 चिमटी मीठ घ्यायचं आणि 1 चमचा मध घ्यायचा. असा आपला 1 ग्लासाचा हिसाब झाला. या हिसाबाने मी आता 3 ग्लास बनवणार आहे. 3 ग्लासासाठी हे मी 7-9 आवळे घेतले, की 3-3 पानं घेतले, 2-2 काली मिरी घेतले आणि 3 ग्लासामध्ये मी 1-1 चिमटी हे मीठ आणि जिरं टाकणार आहे आणि 3 चमचा मध घ्यायचा आहे 3 ग्लासामध्ये. आता मी तुम्हाला पहिले आहेत ना, हे आवळे आहेत ना, कापून दाखवते. हे आवळे जरा छोटे आहेत, ते छोटे आहे म्हणून मी 3 घेतले आणि मोठे असतील ना तर तुम्ही 2 घ्या. आवळे असे सुरीने कापून घ्यायचे. मध्ये बी असते म्हणून आपण आधी पहिले साईडने कापायचे. आवळ्याचा ज्यूस खूप फायद्याचा असतो. म्हणजे शरीरासाठी चांगला असतो, पोटासाठी, केसासाठी, डोळ्यासाठी, असे अनेक प्रकारे, म्हणजे पूर्ण शरीरासाठी म्हटलं तरी पण चालेल. असं आवळ्याचा ज्यूस आहे ना, चांगला असतो. कोणाला आवळे अख्खे खाता येत नसतील ना तर त्यांना आवडत नसतात आवळे खायचे, पण त्यांच्यासाठी आहे ना असा आपण ज्यूस बनवून द्यायचा. कोणाला पोटाची बिमारी जास्त असते, ऍसिडिटी, गॅस होतो, त्याच्यासाठी पण आवळ्याचा ज्यूस आहे ना चांगला असतो. आता तुळशीचं लग्न झालं, दिवाळी झाली, तुळशीची लग्न झाली ना, आता आवळे खायची सुरुवात होतात गावाला. तसे आता आवळे यायला पण लागले. आता भरपूर आवळे यायला लागले. तुम्ही असे आवडून आहे ना असं ज्यूस करून प्या. आता जेवढं मला प्रकार येतात ना आवळ्याची रेसिपीचे, तसे मी तुम्हाला रेसिपी पण करून दाखवेन. आणि तुम्हाला पण असे रेसिपी कुठले माहिती असतील तर तुम्ही मला सांगा, मी ते रेसिपी बनवून दाखवेन आवळ्याची. तुम्हाला दाखवतो, आज मार्केटमधून आम्ही आज आवळे खूप आणलेत. हे बघा, आवळ्याची भाजी पण तू लास्ट टाइम बनवलेलीस ना मम्मी? हा, आवळ्याची भाजी पण चांगली लागते. आवळ्याची कॅन्डी. आता ज्यूस मध्ये कसं आपलं सर्व आपण हे सर्व गाळून घेणार, मग ज्यूस मधून आपल्याला ते वरचं खायला भेटणार नाही. पण त्या आवळ्याच्या भाजीमध्ये आपण ते सर्व पूर्ण भाजी म्हणजे आपण ते सालीसकट चावून खाऊ शकतो. हा, आणि आता आपण ज्यूस पिणार तर कसं हे पण गाळून घेणार ना. आणि माझा एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला, जर कोणी कधीच आवळा खाल्ला नसेल तर डायरेक्ट जर हे चावायला बघितलं ना आपण, हे वाला डायरेक्ट खायला बघितलं, ते कधी कधी आंबट लागतं, कधी कधी कडू पण लागतं ते. तर फर्स्ट बिगनर लोक असतील ना खाणारे, ज्यांनी कधीच खाल्लं नसेल तर त्यांना आवडणार पण नाही. मग तुम्ही ही त्यांना असं ज्यूस बनवून देऊ शकता, म्हणजे तेवढं तरी पितील, कारण याचे हेल्थ बेनिफिट्स खूप आहे, चांगले असतात. पण आवळ्याचा ज्यूस आता ह्युमन बॉडी बघितली तर आपण केसापासून डोळे, डायजेशन सिस्टम, फिमेल प्रॉब्लेम्स, असे खूप सारे प्रॉब्लेमचा सोल्युशन आहे आंबलामध्ये. आणि मलाच किती फायदा पडलाय आवळ्याच्या ज्यूसने. पोटाचा प्रॉब्लेम, असं काही प्रॉब्लेम असेल तर ज्यूस पिवलं की खूप चांगलं होतं. दिल बघा काय करते. सर्व आवळे कापून घेतले. असे याचे बिया बघा असे आहेत, म्हणजे त्याची बी आहे ना आतमध्ये अशी षटकोनी असते. ते असे कापताना आरामात कापायची, कारण मध्ये आवळा कापायचा नाही, साईडने कापून घ्यायचा. आता मी तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचा ज्यूस बनवून दाखवते. आता मी 9 आवळे कापून घेतले आहे. 9 आवळ्याचा ज्यूस आपल्याला बनवायचा आहे. 3 ग्लास. हे काली मिरी आहे, ती पण टाकायची त्याच्यामध्ये. तेजपत्त्याची पानं आहे. 3 ग्लासामध्ये 3 चिमटी जिरं घेतलंय, ते पण टाकायचं. 3 चिमटी मीठ घेतलंय. आवळा टाकलाय, काळी मिरी, कढीपत्ता, जिरं आणि मीठ टाकलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 3 ग्लास पाणी ओतायचं आहे. म्हणजे आपल्याला 3 ग्लास ज्यूस बनवायचा आहे ना. 3 ग्लास पाणी.
हे आता मिक्सरला वाटून घेते बारीक करून. हे मिक्सरला लावून बघा छान एकदम बारीक केलाय. आता हे मी थोडं तांब्यात आहे ना सगळा घालून घेते, नंतर तुम्हाला ग्लासात ओतून दाखवते. दिल बघ तिकडे खाते. हे आवळ्याचं हे राहतो ना, त्याला चोथा बोलतात. आवळ्याचा चोथा असा राहतो, तो पण असा दाबून दाबून त्याचा असा ज्यूस पाडून घ्यायचा, खाली असा हातात घ्यायचा आणि असं दाबून घ्यायचा. आपण भाजी बनवली ना आवळ्याची, तर हे पण आपल्या पोटात जातो, आवळ्याचं चूर्ण म्हणून. आता हे आपण झाडामध्ये टाकू शकतो का? झाडामध्ये पण टाकू शकतो, झाडांना तेवढा खत पण होतो. आता तुम्ही विचार कराल आम्ही तर 2 माणसं आहेत, मग आम्ही हे 3 ग्लास का बनवले ज्यूस, तर तुम्हाला मी टेस्टिंग करताना सांगेल याचा आन्सर. आणि मला एक तुम्हाला प्रश्न पण विचारायचा आहे रेसिपीच्या एंडला, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता आपल्याला याच्यामध्ये 3 चमचे मध घ्यायचं आहे. आता इकडे आम्ही मध टाकतोय, तर परत कमेंटमध्ये येऊ शकतं की ह्याच्या बदली आम्ही साखर टाकू शकतो का. आता बघा हे हेल्थ ड्रिंक आहे, तर साखरचे वेगळे बेनिफिट्स आहेत, म्हणजे वेगळे फायदे आहेत आणि आपल्या मधाचे वेगळे फायदे आहेत. साखर तर आम्ही अवॉइडच करतो कधी कधी, तर तुम्ही मधच टाका या रेसिपीमध्ये. आणि तुम्ही विचाराल मध नाही टाकलं तर चालेल का? मध नाही टाकलं तर खूप आंबट लागतं हे ज्यूस, मग ते कोण पिणार असेल ते पण पिणार नाही कधी. आणि याच्यामध्ये साखर नाही टाकायची असते ना. हां, हे आपल्या हेल्थसाठी आपण बनवतोय ना. तुम्ही विचाराल मम्मी, आणि हे फॅट लॉससाठी पण खूप युजफुल असतो. आता मम्मीला हे 20-21 दिवस झाले सतत पिते मम्मी हे ग्लास. एकदा सवय झाली ना प्यायची, मग काय वाटत नाही. असं तुम्ही बनवून आहे ना फ्रीजमध्ये बाटली भरून ठेवली ना, रोज 1 ग्लास पियाला तरी पण चालेल. आणि बनवून कशाला ठेवायचं, फ्रेश बनवायचे, आवळे आणायचे आणि लगेच बनवू शकतं हे. फ्रेश जेवढा पियाल तेवढं चांगलं आहे. हेअर प्रॉब्लेम, आईज प्रॉब्लेम, डायजेशन प्रॉब्लेम, फॅट लॉससाठी हे खूप चांगलं आवळा. आता आपण 3 ग्लास बनवूया. पण तू मला बोलत नाहीस की हे 3 ग्लास कशाला घेतलेस? ते आता टेस्टिंग करताना सांगेल मी. अच्छा, हे दिलसाठी. हे बघा बरोबर 3 ग्लास झालेत. चला आता तुम्हाला मी 1 ग्लास टेस्ट करून दाखवतो आणि मम्मी तू 1 ग्लास पी. आता इथे डेकोरेशनचं काम चालू आहे, पण चुकून आतमध्ये नको पडू दे ते. बाहेर पडला तर चालेल 1 वेळा, पण आतमध्ये नको. मला असं डेकोरेशन करायचं, सजवायचं खूप आवडतो. आम्ही लहान होतो ना गावाला, तेव्हा आम्ही गणपतीचं डेकोरेशन आम्ही स्वतःच करायची. रानातली झाडं उपटून आणायची, डब्यामध्ये लावायची आणि गणपतीच्या भोवती ठेवायची, म्हणजे आपला गणपती रानात आलाय जंगलात, असं आम्ही डेकोरेशन करायचो. छान दिसतो ना. तर आता आपला आवळ्याचा ज्यूस रेडी आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. टेस्ट करून दाखवतो कसं लागतं हे. तिखट, आंबट, गोड, कडू कसं लागतं ते तुम्हाला मी सांगतो. आता आवळ्याचं सीझन पण चालू झालेलं आहे. हो, सीझन, जेवढे सीझनल फ्रुट्स असतात ना सीझनला येतात ते सर्व खाल्ले पाहिजे आपण. आणि पप्पू तुला माहिती आहे, मी तुला बोललेली असेल एकदा कधीतरी, तुळशीच्या लग्नाच्या आधी आहे ना आवळे खात नाही कोण. चिंच, आवळे. हो, तू सांगितलेलं वेगळं हाय तुझ्या लक्षात? हो. काय सांग? त्याच्या अगोदर खात ना, त्याच्यानंतर खातात असं सांगितलं. तुळशीच्या लग्नाच्या नंतर खातात. तुळशीच्या लग्नाच्या आधी खात नाही आवळे आणि चिंच. त्याचं एक कारण आहे, त्याला म्हण आहे, ती बोलतात काय माहितीये का, आवळ्यात कावळे, चिंचेत ढोर आणि ऊसात पोर. म्हणजे ऊस खाल्ला तर पोरं होतील, आवळे खाल्ले तर कावळे होतात आणि चिंच खाल्ली तर ढोरं होतात. ढोरं म्हणजे जनावर, बैल. अच्छा, हे म्हण आहे, अशी म्हण बोलतात गावी. आणि समजा आता आवळे तर होतातच. आमच्या तर रानामध्ये आम्ही कापणी वगैरे करायला जायची, ते आवळे तोडायचे आणि खायचे ना, पण आम्ही खायची नाही तेव्हा. ते असं बोलतात, आवळे खाऊ नको, कावळे होतील. बघा किती सर्व गोष्टी आहेत ज्या आपल्या यंग जनरेशनला माहिती नाही, पण पाठी राहिलेल्या आहेत. तसं ऐकायला भेटतं वेगवेगळं काहीतरी. आता चिंच पण यायला लागतील बाजारामध्ये, कच्चे चिंच. आणि आपली दिल बघा इकडे झोपली एकदम आरामात. दिल
दिलचं दिल बघा. आता आपला आवळ्याचा ज्यूस एकदम तयार आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते कसं लागतंय. आपण 2 माणसाचा 3 ग्लास का बनवला, तर एक मी पिणार, एक मम्मीसाठी आणि एक तुमच्यासाठी. तर हा ग्लास तुम्ही पिया सर्व. आता तुम्हाला टेस्ट करून दाखवतो हे कसं झालंय. आंबट पण लागतो थोडी मधामुळे, ते त्याचा आंबटपणा जरा कमी झालाय. नाहीतर मध नाही टाकला असतं तरी पिऊ नाही शकत. मग चव घेऊन नाही पियाची असते. हा, चव घेऊन पिऊ नका. हे डायरेक्ट तोंडाला लावायचं, लगेच पियायचं. ते जसं पाणी पितो तसं प्यायचं. थोडं थोडं कडू पण लागेल. जर कोणी छोटे मुलांना पहिलं दिलं ना तर हे एवढ्या आवडीने पिणार नाही. काय मँगो ज्यूस सारखं लागत नाही. काय थोडंसं वेगळंच लागतंय. आंबट पण लागतं, थोडंसं कडू लागतंय. थोडंसं कडू, जास्त नाही. पण एवढं लागत, तुरट लागतो. हा, तुरट लागतो. सॉरी, तुरट. हा, मिरी मिरीत बोलू शकतो तसं लागतंय. मिरी तुरट असं एवढं पण पियाल्यावर पोट एकदम नंतर हलकं वाटेल. हो. आता पण इंग्लिशमध्ये ह्या ड्रिंकला आपण फॅट कटर पण बोलू शकतो. अर्ली मॉर्निंग पण तुम्ही हे ज्यूस पिऊ शकता. डिटॉक्सिफिकेशन ड्रिंक्स आपण बोलतो ते हे सर्वच असतात. आता हे झालं टेस्टिंग. रेसिपी खूप चांगली आहे. तुम्ही तुमच्यासाठी, तुमच्या फॅमिली मेंबरसाठी, तुमच्या घरी रिलेटिव्ह येतील त्यांच्यासाठी पण हे बनवा. मग त्यांचं पण हेल्थ म्हणजे ते चांगले राहतील. आणि जसं मी तुम्हाला बोललेलो रेसिपीच्या एंडला मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारेल. मग मी तू पण एक क्वेश्चन ऐक. आता रेसिपीचं एक नाव घेतोय मी, पण त्या नावाप्रमाणे ती रेसिपी नसते. एक्झाम्पल सांगतो, गोडी डाल. ही गोडी डाल ही गोड नसते कधी, राईट? तसंच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा असे रेसिपीचे नाव घ्या, पण त्याचा क्वालिटी त्याच्या नावाप्रमाणे नाही. म्हणजे गोडी डाल कशी गोड नसते. आता गोडी डाल म्हणून मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिला. गोडी डाल गोड नसते, तसे असे कोणते रेसिपीचे नावाप्रमाणे नाही आहेत हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी, आवल्याची रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. मम्मी तू तुझा ग्लास उचल. मी माझा ग्लास संपवते. मग आता त्यांचा ग्लास कोण पिणार? आता तुमचा ग्लास. चला तुम्ही लवकर येऊन पिया एक ग्लास तुमचा.